ते जे राम मंदिर आहे आपल्याकडे आलेलं आहे काल, तर ह्याच्यामध्ये 250 ग्रॅम, 400 ग्रॅम, 600, 800 आणि 1 kg हे 4 ते 5 व्हेरिएशन तुम्हाला बघायला मिळेल. आणि कॉईन्स पण आहेत आमच्याकडे. कॉईन्समध्ये मीना वर्क केलेले कॉईन्स पण आहेत आणि प्लेन पण आहेत. आणि त्याच्याबरोबर प्रेझेंटेशनसाठी त्यांनी स्टँड पण दिलेलं आहे आम्हाला, की तुम्हाला आता ह्याच्यापुढे काही गिफ्ट असेल तर सगळेजण ते कॉईन्स गिफ्ट करणार आहे. आणि 22 तारखेला जो मोठा दिवस आहे अयोध्यामध्ये आणि जगभरात, त्या दिवशी सगळेजण ते कॉईन्स घेतील असं मला अपेक्षा आहे. आणि हा एवढा चांगला दिवस आहे 22 तारीख, त्याप्रमाणे आपण सगळे म्हणून हा सण म्हणून समजून सेलिब्रेशन केलं पाहिजे. कसं आहे, चांदीच्या मी ह्या बिझनेसमध्ये जवळजवळ 35 वर्ष आहे. कुठलीही गोष्ट आली की नाही चांदीमध्ये करतात. उदाहरणार्थ तुम्ही आता चहा कप हे सगळेजण काचेच्या ह्याच्यामध्ये असतात, परंतु चांदीचे चहाचे सेट हे पण चांदीमध्ये आलेलं आहे. म्हणजे फोटो फ्रेम आलेले आहेत, मूर्त्या, सगळं जे आहे ते सगळे चांदीमध्ये आहेत. त्याप्रमाणे देवाचं हे म्हटल्यावर ते चांदीचं त्यांनी तयार केलेलं आहे रामाचं. अंदाजे किती रुपयापर्यंत किंमत होईल? त्याची साधारण 50,000 रुपयापर्यंत होईल. 50,000पेक्षा कमी म्हटलं तर 250 ग्रॅमचं असेल ते थोडं मोस्ट ऑफ द म्हणजे जवळ 3/4 किंमत हे होईल. म्हणजे साधारण 35,000 ते 38,000 रुपये होईल त्याची.